नवीन रेसिपीच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा। सर्व मैत्रिणींना आयुष्याच किचनमध्ये मनापासून स्वागत। आज आपण इथे पाहणार आहोत कुकवेल पासून आईस्क्रीम। आपण फालुदा बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला आईस्क्रीम पण लागणार आहे। मी फालुदाची पण रेसिपी टाकणारच आहे। आपण पहिल्यांदा आईस्क्रीम कसे बनवायचे आहे ते पाहूयात। तर त्यासाठी लागणारे साहित्य, हे कुकवेल घेतलेले आहे। याची किंमत अर्धा लिटर दूध आहे, हे एक पातेले आहे। आता आपण यामध्ये हे पूर्ण दूध घेणार आहोत। यामध्ये साखर टाकण्याची गरज नाहीये। असं कोमट करून घ्यायचं आहे। नंतर त्यामध्ये आपल्याला ते पावडर ओतायची आहे। गरम करायला ठेवणार आहोत। हे दूध आपल्याला कोमट करायचं आहे। आता तुम्ही पाहू शकता आपलं दूध इथे जरा कोमट झालेले आहे। आपण ही पावडर थोडी थोडी मिक्स करणार आहोत। आपल्याला ही पूर्ण पावडर इथे मिक्स करायची आहे। पूर्ण पावडर आपल्याला या पद्धतीने तुम्ही आईस्क्रीम घरात करू शकता, खूप सोपे आहे। भरपूर फ्लेवर आहेत, तुम्ही कोणताही ट्राय करू शकता। यामध्ये आपल्याला कुठल्याही प्रकारची गुठळी होऊन द्यायची नाहीये। असल्यामुळे या गुलाबाच्या पाकळ्या तुम्ही बघू शकता कुचपरलेल्या आहेत। हे साधारण आपल्याला 5 ते 10 मिनिटे मिक्स करायचे आहे। हे मिश्रण घट्ट होईपर्यंत ढवळत राहायचे आहे। टाकण्याची जरूरत नाहीये। दुधाचा घट्टपणा येत आहे, या पद्धतीची कंसिस्टन्सी आपल्याला पाहिजेत आहे। 2 ते 3 मिनिटे आपल्याला ढवळत राहायचे आहे हे दूध। त्यानंतर गॅस बंद करून रूम टेम्परेचरला एअर टाईट बॉक्समध्ये ठेवून 3 ते 4 तासासाठी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे। आणि त्यानंतर परत एकदा आपण बीटरने सेट करणार आहोत। आईस्क्रीमचं कंसिस्टन्सी पाहिजे आहे। आता आपण गॅस बंद करणार आहोत आणि थोड्या वेळाने रूम टेम्परेचर झाल्यानंतर एअर टाईट डब्यात ठेवायचं आहे। हे आता आपलं रूम टेम्परेचर झालेलं आहे। आता आपण एअर टाईटनर डब्यामध्ये आपण हे करणार आहोत, टाकून घेणार आहोत। हे या पद्धतीची कंसिस्टन्सी पाहिजे। 3 ते 4 तास आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे। हे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे 3 ते 4 तास। आता पाहूयात आपण आईस्क्रीम सेटिंग झालेलं आहे। हे बघा, मी असे तुकडे केले होते। आपल्याला अशा पद्धतीचे तुकडे करून हे आईस्क्रीम परत एकदा फेटायचे आहे। मी एका भांड्यात काढून घेते। दोन ते 3 मिनिटं आपल्याला हे आईस्क्रीम फेटायचे आहे। छान फ्लफी होईपर्यंत फ्लफी होईपर्यंत आपल्याला हे मिश्रण फेटायचे आहे। तुम्ही बीटरनी करू शकता, मी ते या पद्धतीने केलेले आहे।
फेटायचे आहे, एकसारखे फेटत राहायचे आहे. असे फेटल्यामुळे आपली आईस्क्रीम छान फुगते. हे बघा, या पद्धतीने आपल्याला फेटायचे आहे. किती छान फ्लफी झालेले आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्या एअर टाइटनर पॅकमध्ये टाकणार आहोत आणि सेटिंग करायला ठेवणार आहोत. आपला आईस्क्रीम तयार झालेले आहे. आपले आईस्क्रीम तयार झालेले आहे. आता आपण या पळीने काढणार आहोत. हे बघा, खूपच छान झालेले आहे. यावर आपण ही चेरी टाकणार आहोत सजावटीसाठी. तुम्ही काजू बदामचे तुकडे पण घालू शकता. हे बघा, आपले आईस्क्रीम तयार झालेले आहे खाण्यासाठी. जे लहान मुलांपासून मोठ्या माणसांपर्यंत सर्वांना आवडते. घरच्या घरी तुम्ही करू शकता. खूपच सोपे आहे. तुम्ही ही रेसिपी जरूर ट्राय करा आणि मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.